Good afternoon, everyone, dear students. Today we are going to start new chapter from modern physics, that is structure of atoms and nuclei. So let us start the second chapter from modern physics, that is structure of atoms and nuclei. So first part here, the introductory part of this chapter. When it comes about the atom, there is always a question in front of everyone: who discovered atom? There are different theories, different opinion about this question, who discovered atom. So here first the introductory part of this chapter. So the Greek philosopher Leucippus and Democritus were the first scientists in 5th century BC to propose that matter is made of indivisible particles called atoms. So this was the first part about the question, who discovered atoms. So the Greek philosophers Leucippus and Democritus were the first scientists in 5th century BC to propose that matter is made of indivisible particles called as atom. हा प्रश्न जेव्हा उभा राहतो की ॲटमचा शोध कुणी लावला, त्यावेळेस सर्वात अगोदर जे ग्रीक फिलॉसॉफर्स जी जोडी आहे ल्युसिपस आणि डेमोक्रिटस, हे पहिले सायंटिस्ट होते, म्हणून तत्ववेत्ते होते की ज्यांनी याबाबत आपलं मत व्यक्त केलं. येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या अगोदर साधारणतः 500 वर्षापूर्वी ल्युसिपस आणि डेमोक्रिटस यांनी असं मत मांडलं की कुठलाही पदार्थ हा अतिशय सूक्ष्म कणापासून बनलेला असतो. जे कण डिव्हिजिबल नाही आहेत, त्यांना आपण डिव्हाइड करू शकत नाही, आणि असे जे इंडिव्हिजिबल पार्टिकल्स असतात त्यांना म्हणत असतात ॲटम्स. हे पहिलं ॲटमविषयीचं मत. द इंडियन फिलॉसॉफर और अ सेज महर्षी कणाद also proposed that the matter is made up of microscopic indivisible particles. याच्याबाबत आणखी एक मत आहे. भारतीय तत्वज्ञान सुद्धा तितकंच जुनं आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त जुनं आहे जितकं की ग्रीक संस्कृती आहे, ग्रीक तत्वज्ञान आहे. मग भारतीय तत्वज्ञान वेत्ते किंवा तत्वज्ञानाचा अभ्यासक म्हणून किंवा एक विचारवंत आणि एक ऋषी महर्षी कणाद ह्यांनी सुद्धा सर्वप्रथम असं मत मांडलं की कुठलाही पदार्थ हा अतिशय सूक्ष्म अशा अविभाजित राहणाऱ्या कणापासून बनलेला असतो. फक्त त्यावेळेस ते नाव त्यांना स्पष्ट करता आलं नाही. तर हे होते काही मतं अबाउट डिस्कवरी ऑफ ॲटम. याचं तिसरं नाव येतं जॉन डॉल्टन. ह्यांनी एक थिअरी मांडली साधारणतः 1800 समथिंगमध्ये. याच्या अगोदर 1620-30च्या आसपास महाराष्ट्रामध्ये संत तुकाराम महाराज प्रबोधनातून, जनप्रबोधनातून ज्ञानाचा प्रसार आणि प्रचार करत होते. त्यांच्या अभंगातसुद्धा एका ठिकाणी येतं, अणु रेणू या थोकडा तुका आकाशा एवढा. आता कल्पना करा, तुकाराम महाराजाला अणु आणि रेणू याची माहिती कशी असावी. साधारण खेड्यातला माणूस, एक अशिक्षित धार्मिक वृत्तीचा, त्याला वैज्ञानिक संकल्पना कशा माहिती. अणु रेणू या थोकडा. खरं तर अणु असं म्हटलं जातं की डिस्कवरी कोणी डाल्टननी त्याच्याबद्दल मांडलं, पण त्याच्या अगोदर संत तुकाराम महाराजाला हे कसं माहीत होतं, म्हणजे संशोधनाचा विषय आहे. अणु रेणू या थोकडा तुका आकाश एवढा. म्हणजे आपलं भारतीय विचारवंत किंवा भारतीय ज्ञानसुद्धा कुठं कमी नाही आहे, याचा हा पुरावा आहे. असो, इंट्रोडक्टरी पार्ट त्याच्यामध्येच डाल्टनचा एक जो थिअरी आहे ती आपल्याला बघायची. तत्पूर्वी हिस्ट्री ऑफ ॲटम टाईमलाईन, म्हणजे ॲटमच्या बाबत कसं लोकांनी मांडलं मत, त्याचं हे हिस्ट्री आहे. थोडक्यात हिस्ट्री ऑफ ॲटम टाईमलाईन
हे बघा पहिले, डेमोक्रिटस साधारणतः 460 BC, येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या अगोदर 460 वर्षापूर्वी. त्याच्यानंतर डाल्टन 1803 ॲनो डोमिनी म्हणजे इसवी सन, येशू ख्रिस्ताच्या नंतर. मी म्हणत होतो तुकाराम महाराजाच्या अगोदर 1620-30 मध्ये शिवाजी महाराजांच्या कालावधीत. तर डेमोक्रिटस 460 BC आणि डाल्टन यांनी सुरुवातीला ॲटमविषयी थोडक्यात माहिती मांडलेली. डाल्टनने मात्र ते प्रयोगातून काही मॉडेलमधून दाखवलं की ॲटम कसा असतो वगैरे अशा पद्धतीचं मत त्यांनी मांडलं. त्याच्यानंतर त्याचे वेगवेगळे प्रयोग झाले. थॉम्सन, जे थॉम्सन नावाच्या वैज्ञानिकाने 1897 मध्ये त्याच्यावर प्रयोग केले. त्याचं एक मॉडेल आहे, त्याला प्लम पुडिंग मॉडेल म्हटलं, ते आपल्याला समोर जाऊन बघायचं आहे. त्याच्यानंतर रुदरफोर्डनी 1912 मध्ये परत एकदा त्याच्याविषयी मत मांडलं. जे थॉम्सनचं मॉडेल होतं त्याच्यात काही सुधारणा करण्याचं काम रुदरफोर्डनी केलं. नेक्स्ट in this series was Niels Bohr. In 1913 he proposed a model specially for hydrogen atom, and his model was very useful in the different discoveries in modern physics. And then it comes the modern quantum cloud model post 1930, in which this is Einstein, then again Thomson, Thomson, Schrodinger's, and so on. Different scientists were working in this field. So this is a history of an atom timeline. So in this series, first was Democritus in 460 BC. He proposed that matter is made up of indivisible, minute and very small particles called as atom. In modern physics, you can say in 1803, John Dalton put forth a theory regarding this atom, and then it comes Thomson, who experimentally proved that this atom is divisible, that we have to study later on. Rutherford also put forth a theory in 1912. His theory was also a milestone in this series. The theory, drawbacks of this theory was more famous as compared to the actual theory. His drawbacks were removed by Niels Bohr. He put forth a model for especially hydrogen atom, and based on hydrogen atom there were again different number of scientists who work in this field. It includes the modern quantum cloud model post 1930. So this is the brief history of the atom in terms of timeline, you can see. So actually we have to discuss the Dalton's atomic theory. So Dalton in 1803 put forth a theory called as Dalton's atomic theory. According to this theory, first point, it says that matter is made up of indestructible particles called as atoms. जो कुठलाही पदार्थ आहे तो अतिशय सूक्ष्म, अविभाजित, न तोडता येणारे, त्याला इनडिस्ट्रक्टिबल, नाशिवंत नसलेले पार्टिकल्स कॉल्ड एज ॲटम्स. म्हणजे कुठलाही पदार्थ हा अतिशय सूक्ष्म कणापासून बनलेला असतो, जे महर्षी कणादानी सांगितलं तोच पार्ट डाल्टननी 1803 मध्ये मांडला. द मॅटर इज मेड अप ऑफ इनडिस्ट्रक्टिबल particles called as atoms. Second point, he says atom of given element are identical. एका कुठल्याही पदार्थाचे जे ॲटम असतात ते सर्व आयडेंटिकल असतात, सारखे असतात. डाल्टनचं म्हणणं. डाल्टनचं पहिलं काय मत होतं, कुठलाही पदार्थ हा इनडिस्ट्रक्टिबल, आपण जे तोडू शकत नाहीत असे, आणि अविभाजित म्हणू, नुकसान न करता येणारे, नाशिवंत नसलेले अशा अतिसूक्ष्म पार्टिकलपासून बनलेलं असतं. त्याला नाव दिलं प्रत्येक पार्टिकलला ॲटम. सच ॲटम ऑफ गिवन एलिमेंट आर आयडेंटिकल. कुठलाही एक एलिमेंट घेतला, मटेरियल घेतलं, त्याचे जे ॲटम्स असतात हे सर्व सारखे असतात, असं डाल्टनचं मत होतं. आणि आणखी एक महत्त्वाचा पार्ट त्यांनी मांडला तो असा, ॲटम्स कॅन कंबाईन विथ other atoms to form a new substance, just like hydrogen. One atom combines with, that is, two atoms of hydrogen H2, and one atom of oxygen combines to form H2O.
So this is example for this third point. Atoms can combine with other atoms to form new substance. एक ॲटम दुसऱ्या सबस्टन्सच्या ॲटम सोबत कंबाईन होऊन किंवा दुसऱ्या ॲटम सोबत कंबाईन होऊन एखादा सबस्टन्स तयार होऊ शकतो, असं सुद्धा मत डाल्टननी त्याच्या थिअरीमध्ये मांडलं. सो दीज वेअर दी अजम्पशन्स वी कॅन सी ऑर पॉस्ट्युलेट्स ऑफ डाल्टन्स ॲटॉमिक थिअरी. लास्ट वन, ॲटम्स कॅन कंबाईन विथ other atoms to form new substance. So this was Dalton's atomic theory. First point, matter is made up of indestructible particles called as atoms. Second, the atom of a given element are identical. And third, atoms can combine with other atoms to form new substance. पदार्थ अतिशय सूक्ष्म अशा न तुटणाऱ्या न नाश पावणाऱ्या सूक्ष्म कणापासून बनलेला असतो. त्या सूक्ष्म कणांना ॲटम असं म्हणतात. प्रत्येक सबस्टन्सचे नंबर ऑफ ॲटम जे असतील ते सर्व सारखे असतात. आणि तिसरा पार्ट त्यांनी मांडला की ॲटम्स एकत्र येऊ शकतात, वेगवेगळे ॲटम्स, आणि त्याच्यातून एक दुसरा सबस्टन्स, नवीन एखादा पदार्थ सबस्टन्स तयार होऊ शकतो. हे झालं डाल्टनचं ॲटमविषयीचं मत. आता याच्यात मुख्य महत्त्वाचं एक्सपेरिमेंट आणि मॉडेल येतं. पहिलं आर्टिकल म्हणून आपण चॅप्टरचं थॉम्सन्स ॲटॉमिक मॉडेल. वर आपण पाहिलं थॉम्सन, त्याच्यानंतर रुदरफोर्ड, नील बोर, त्याच्यानंतर आईन्स्टाईन. तर त्या लाईनमध्ये सर्वात प्रथम मॉडेल होतं थॉम्सन्स ॲटॉमिक मॉडेल. इन द सिरीज ऑफ डिस्कवरी ऑफ ॲटम टाइमलाइन, द थॉम्सन वॉज द मेन part we can say, or main role player we can say. So Thomson's atomic model we have to study. So he performed number of experiments using a discharge tube having evacuated glass tube containing cathode and anode, 2 electrodes and a fluorescent screen, and arrangement to accelerate the electron, that is 2 metallic plates and this magnetic field, with the help of which the electrons can be accelerated and their flow or their behavior in different conditions can be studied. So this was the experimental setup by Thomsons or J.J. Thomson. So cathode kept at one end, here is anode. In between this cathode and anode there is a high voltage battery. So what is construction for this experiment? In J.J. Thomson experiment with evacuated glass tube, a voltage was applied between 2 electrodes, cathode and anode. See here carefully. Between this cathode and anode, a high voltage battery is applied, that is potential difference is applied between cathode and anode using the battery. Now it was observed that the particles emitted by cathode forms beam or ray. When this electric field is applied between this cathode and anode, this cathode being negative electrode, it emits number of electrons. These electrons are accelerated by anode, and as these electrons are accelerated, this electron forms a ray or beam. So this beam moves in forward direction with very high speed. This particle beam strikes, when this beam of electron moves in forward direction with very high speed, it strikes this fluorescent screen and shows glow, or it shows fluorescence effect, shining effect on the screen. So this particle beam strikes the fluorescent screen and produce a glow on the screen. So here are different points. If there is no any field, the beam strikes at point B. If there is electric field between these two plates, the electron beam strikes at point A in upward direction, and instead of electric field, if we apply between this north and south pole magnetic field, this flow of electron or electron flow or electron beam moves in downward direction and strikes at point C. These are the different observations made by Thomson with the help of this experimental setup. So this particle beam strikes fluorescent screen and produce a glow on the screen, and by studying the properties of this beam,
Thomson concluded that the beam consists of or beam is made up of negatively charged particles called as electrons. By the observations as they are moving in upward or downward direction or remains undeflected, Thomson concluded that this beam of particles must contain the charged particle which are negatively charged, and he concluded that these particles are nothing but they are actually electrons. So by studying the properties of this beam, Thomson concluded that the beam is made up of negatively charged particles called as electrons. So it is clear that now this atom is not indestructible, it can be divided. So last conclusion here, it proves that atom is divisible, it is not indivisible, or we can say it is divisible. तो अविभाजित नाही, त्याला विभाजन करू शकतो कुणाला, ॲटमला. जे की डॉल्टननी सांगितलं होतं की ॲटम हा अविभाजित राहतो, त्याच्यापेक्षा लहान काही नाही आहे, ॲटम हा शेवट असतो. पण जे थॉम्सनने त्याच्या एक्सपेरिमेंटमधून असं सिद्ध करून दाखवलं की इलेक्ट्रॉनचा बीम हा ॲटममधून बाहेर पडत असतो, म्हणजे ॲटममध्ये इलेक्ट्रॉन असतात आणि ते बाहेर पडतात आणि फ्लोरोसंट स्क्रीनवर पडतात. याचा अर्थ ॲटमपेक्षाही लहान काहीतरी आहे, म्हणजे ॲटम हा डिव्हिजिबल आहे. ॲटमला आपण डिव्हाइड करू शकतो आणि त्याला डिव्हाइड केलं तर काय मिळतं, मध्ये फोडलं तर काय मिळतं, ते इलेक्ट्रॉन्स. मग जे थॉम्सनचा एक्सपेरिमेंट हा एक माइलस्टोन आहे या सिरीजमध्ये, ज्याने प्रूव्ह केलं की ॲटम हा डिव्हिजिबल असतो. तर हा एक महत्त्वाचं कन्क्लुजन जे थॉम्सनच्या एक्सपेरिमेंटवरून आपल्याला पाहायला मिळतं. सो इट प्रूव्स दॅट ॲटम इज डिव्हिजिबल. सो दिस इज the concluding part of this experiment, that atom is not indivisible, actually it is divisible. Indestructible, actually it is destructible. आपण त्याला तोडू शकतो असं म्हणू शकतो थोडक्यात ॲटमला, आणि तोडलं तर काय मिळतं, त्याच्यामध्ये मिळतात इलेक्ट्रॉन्स. तर जे थॉम्सनच्या एक्सपेरिमेंटचं सेटअप, कॅथोड ॲनोड, कॅथोडमधून बाहेर पडतात इलेक्ट्रॉन ह्या मोठ्या बॅटरीच्या पोटेन्शियलमुळं. त्या इलेक्ट्रॉनला पळवण्याचं, ॲक्सिलरेट करण्याचं काम ॲनोड करत असतो. पुढे पळाले की या प्लेटमधून जेव्हा जातं किंवा मॅग्नेटिक फील्डमधून जातं तेव्हा त्याची डिफरंट पाथ मिळतात. कुठलं फील्ड नसेल तर बी पॉईंटला विदाऊट अनडिफ्लेक्शन, जर इलेक्ट्रिक फील्ड लावलं तर वर ए पॉईंटला, आणि जर मॅग्नेटिक फील्ड लावलं तर सी पॉईंटला इलेक्ट्रॉनचा बीम जाऊन आढळतो आणि या स्क्रीनवर आपल्याला चकाकी किंवा ग्लो मिळतो. ह्या ऑब्झर्वेशन्स पाहिल्यानंतर त्यांनी कन्क्लूड केलं की हे पार्टिकल जे असतील पळणारे ते नक्कीच चार्ज असलं पाहिजे त्यांच्यावर, आणि त्याच्यावरचं चार्ज निगेटिव्ह असलं पाहिजे, आणि स्मॉलेस्ट पार्टिकल आहेत म्हणून त्यांना नाव दिलं त्यांनी इलेक्ट्रॉन. आणि असे इलेक्ट्रॉन हे ॲटममध्ये असतात असं जे थॉम्सननी मांडलं. याचा अर्थ जे डाल्टनचं म्हणणं होतं की ॲटम हा इंडिव्हिजिबल असतो, तसं नाही, तर ॲटमसुद्धा डिव्हाइड करता येऊ शकतो, आणि त्याच्यामध्ये कोण असतात तर इलेक्ट्रॉन असतात. हे झालं हे एक्सपेरिमेंटचं कन्क्लुजन. इथं थिअरॉटिकली हा पार्ट आपला संपला. जो नंतरचा पार्ट आहे तो पण दुसऱ्या तासामध्ये